नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अजून एक उन्हाळी रेसिपी पाहणार आहोत। ती म्हणजे बटाटा वेफर्स किंवा बटाटा चिप्स। तुम्ही बघू शकता अतिशय पांढरे शुभ्र अशा प्रकारचे वेफर्स तयार होतात आणि अजिबात काळे देखील पडलेले नाहीयेत। मी तुम्हाला तळलेले वेफर्स दाखवते। अतिशय खुसखुशीत आणि सॉफ्ट अशा प्रकारचे हे वेफर्स तयार होतात आणि अजिबात लाल देखील हे वेफर्स पडत नाहीत। मी तुम्हाला एक वेफर्स मोडून दाखवते। अतिशय मऊ असे हे वेफर्स तयार होतात। खायला देखील हे वेफर्स अतिशय मऊ आणि टेस्टी असे लागतात। चला तर मग वेळ न घालवता आपण हे मऊसूद अशा प्रकारचे वेफर्स कसे बनवायचे ते पाहूया। बटाट्याचे वेफर्स बनवण्यासाठी मी येथे साधारण 1 किलो बटाटे घेतलेले आहेत। बटाटे घेताना ते खूप मोठ्या साईजचे घ्यायचे नाहीयेत किंवा खूप छोट्या साईजचे देखील घ्यायचे नाहीयेत। मीडियम आकाराचे बटाटे आपल्याला येथे वेफर्स बनवण्यासाठी पाहिजेत। बटाटे घेतल्यानंतर ते स्वच्छ असे पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर हे बटाटे आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचे आहेत। कमीत कमी आपल्याला हे बटाटे 2 ते 3 तास पाण्यामध्ये बुडवून असेच ठेवायचे आहेत किंवा तुम्ही रात्रभर देखील हे पाण्यामध्ये असेच ठेवू शकता। बटाटे अशा प्रकारे पाण्यामध्ये बुडवून ठेवल्याने ते टणक बनतात। आता आपल्याला या बटाट्याची साल काढून घ्यायची आहे। तर मी आता या सर्व बटाट्यांची साल काढून घेते। तसेच बटाटे घेताना आपल्याला बटाटे पांढरे शुभ्र घ्यायचे आहेत। जे बटाटे आतमधून पिवळसर असतात ती बटाटे आपल्याला ते वेफर्स बनवण्यासाठी वापरायचे नाहीयेत। सर्व बटाट्याची साले काढून घेऊन ती मी पाण्यामध्येच अशा प्रकारे ठेवून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता। आता या बटाट्याचे आपल्याला वेफर्स बनवायला घ्यायचे आहेत। त्यासाठी मी येथे एक मोठी परात घेतलेली आहे आणि वेफर्सची किसणी घेतलेली आहे। तर परात घेताना ती मोठ्या आकाराची घ्यायची आहे। आपण या परातीमध्येच हे वेफर्स किसून घेणार आहोत। तसेच मी येथे अशा प्रकारची वेफर्सची किसणी घेतलेली आहे। आता परातीमध्ये थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे, म्हणजे वेफर्स केल्यानंतर ते पाण्यामध्येच राहतील आणि काळी पडणार नाहीत। तर परातीमध्ये मी पाणी ओतून घेतलेलं आहे। आता वेफर्स तयार करायला घ्यायचे आहे। त्यासाठी जो बटाटा आहे तो आपल्याला बटाटा उभा धरायचा आहे। उभा किंवा तिरका बटाटा धरून आपल्याला वेफर्स तयार करून घ्यायचे आहेत। अगदी अलगद हाताने आता याचे वेफर्स तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे हाताला देखील इजा होणार नाही। तर आता मी याचे वेफर्स तयार करून घेते। तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशा प्रकारचे वेफर्स तयार झालेले आहेत। खूप जाड पण नाहीयेत आणि खूप पातळ पण नाहीयेत। तुमच्याकडे जर डिझाईनची किसणी असेल तर डिझाईनचे वेफर्स देखील तुम्ही सेम प्रकारे इथे करून घेऊ शकता। मी तुम्हाला अजून एक बटाटा किसून दाखवते। 1 ते 2 बटाटे किसून झाल्यानंतर हे बटाट्याचे वेफर्स आपल्याला दुसऱ्या एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये काढून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे तुम्ही बघू शकता। सर्व बटाट्याचे वेफर्स मी तयार करून घेतलेले आहेत। आता हे वेफर्स आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यामधील जे काही स्टार्च आहे ते पूर्णपणे निघून जाईल। 4 पाण्याने मी हे वेफर्स धुवून घेतलेले आहे। तुम्ही बघू शकता याच्यामधील जे पाणी आहे ते एकदम ट्रान्सपरंट आणि काचेसारखं दिसत आहे, म्हणजेच आपल्या वेफर्समध्ये अजिबात स्टार्च शिल्लक राहिलेलं नाहीये। आता मी गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी उकळण्यास ठेवलेलं आहे। आता या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे। या पाण्याला उकळी आल्यानंतर या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे। तसेच आता याच्यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे। खाण्याचा सोडा घातल्याने आपले वेफर्स खायला अतिशय मऊ आणि सॉफ्ट असे बनतात। खाण्याचा सोडा पाण्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आपण तयार करून घेतलेले वेफर्स पाण्यामध्ये सोडायचे आहेत। मी 2 बॅचेसमध्ये हे वेफर्स पाण्यामधून उकळवून घेणार आहे। आता या पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची। पाण्याला उकळी आल्यानंतर पुन्हा एकदा वेफर्स पाण्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि नंतर गॅसची फ्लेम ही बंद करायची। आता हे वेफर्स हाताच्या सहाय्याने चेक करून पाहिजेत। फक्त आपलं नख त्याच्यामध्ये दबलं गेलं पाहिजे, एवढेच आपल्याला हे वेफर्स शिजवून घ्यायचे आहेत। खूप जास्त गाळ हे शिजवून घ्यायचे नाहीयेत, नाही तर आपले वेफर्स तुटू शकतात। आता हे तयार झालेले वेफर्स आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि याच्यामध्ये पाणी नितळून घ्यायचंय। तर सर्व वेफर्स मी चाळणीमध्ये काढून घेतलेले आहे। आता हे उरलेलं जे पाणी आहे पातेल्यामध्ये हे आपल्याला ओतून द्यायचं आहे। आपल्याला हे परत वापरायचं नाहीये। आता नितळून घेतलेले वेफर्स आपल्याला एका सुती कापडावरती अशा प्रकारे वाळत घालायचे आहेत। वेफर्स वाळत घालताना ते एकावर एक वाळत घालायचे नाहीये, त्याच्यामध्ये मध्ये मध्ये जागा ठेवायची आहे। तुम्ही बघू शकता अगदी सुटसुटीत अशा प्रकारे आपल्याला हे वेफर्स वाळत घालायचे आहेत। पहिल्या बॅचेसमधील सर्व वेफर्स मी सुती कापडावरती वाळत घातलेले आहेत। आता आपल्याला राहिलेले वेफर्स देखील उकळत्या पाण्यामधून काढायचे आहेत। तर आता पाणी ठेवताना मी दुसरं पाणी या पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे। आधीचं पाणी मी येथे वापरलेलं नाहीये। पाण्यामध्ये चवीनुसार मीठ आणि चिमूटभर सोडा घालून घ्यायचंय आणि पाण्यामध्ये ते दोन्ही पण मिक्स करून घ्यायचंय। पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आणि मग पाण्यामध्ये राहिलेले सर्व जे काही वेफर्स आहेत ते काढून घ्यायचे आहेत। राहिलेले सर्व वेफर्स मी पाण्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि ते पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत। आता या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची। तर तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे। आता गॅसची फ्लेम ही बंद करायची आणि हाताच्या सहाय्याने हे वेफर्स चेक करून पाहायचेत। हलकसं नख दबलं गेलं की समजायचे आपले वेफर्स शिजले गेले आहेत। आता हे सर्व वेफर्स एका चाळणीमध्ये काढून घ्यायचेत आणि याच्यामधील पाणी पूर्णपणे नितळून घ्यायचंय। सर्व वेफर्स मी चाळणीमध्ये काढून घेतले आहेत। आता हे वेफर्स सुती कापडावरती वाळत घालायचे आहेत।
हे वेफर्स मी घरामध्ये सुकवून घेणार आहे। तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर तुम्ही हे वेफर्स उन्हामध्ये देखील वाळवून घेऊ शकता। 2 दिवस मी हे वेफर्स घरामध्येच वाळवून घेतलेले आहेत। तुम्ही बघू शकता अतिशय पांढरे शुभ्र अशा प्रकारचे हे वेफर्स तयार होतात आणि खायला देखील हे वेफर्स अतिशय मऊ आणि खुसखुशीत असे तयार होतात। आणि तुम्ही बघू शकता हे वेफर्स अजिबात काळे पडलेले नाहीत। हे वेफर्स आपण 4 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले होते, त्याच्यामुळे त्याच्यामधील जे काही स्टार्च होतं ते पूर्णपणे निघून गेलेलं होतं, त्याच्यामुळे हे वेफर्स अजिबात काळे पडलेले नाहीत। हे तयार वेफर्स मी तुम्हाला थोडेसे तळून दाखवते। तेल मध्यम आचेवर गरम झाल्यानंतर मगच तेलामध्ये वेफर्स सोडायचे। तुम्ही बघू शकता अतिशय मस्त असे हे वेफर्स फुलले जातात। आपण हे वेफर्स बनवताना इथे एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकला, तो म्हणजे खाण्याचा सोडा। खाण्याचा सोडा टाकल्यामुळे हे वेफर्स अगदी खुसखुशीत असे तयार होतात। तसेच तुम्ही या वेफर्सचा कलर देखील बघू शकता, अतिशय पांढरे शुभ्र अशा प्रकारचे आपले हे वेफर्स तयार झालेले आहेत। मी तुम्हाला एक वेफर्स मोडून दाखवते, अगदी मऊसूद अशा प्रकारचे हे वेफर्स तयार होतात। तोंडात टाकताच विरघळणारे हे वेफर्स रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून पहा। तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।